सुरुवातीला बातमी येत आहे पावसाबाबतची. मित्रांनो, रात्रीला आज मुसळधार स्वरूपाचा पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला. आज राज्यातील बहुतांश ठिकाणी पावसानं चांगलीच हजेरी लावलेली आहे. राज्यामध्ये रात्रीच्या सुमारास मुसळधार अतिवृष्टीसारखा पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. भंडारा, गोंदिया, देसाईगंज, गडचिरोली, उमरेड, ताडोबा, नागपूर या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आज व्यक्त करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे अकोला, खामगाव, चिखली, लोणार, सेलू, जालना, सिल्लोड, माजलगाव, वाशिम या ठिकाणी आज रात्रीच्या सुमारास जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कोकणातही जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. कोकणातही बऱ्याच ठिकाणी पावसानं चांगली हजेरी लावलेली आहे. इथे नदी नाल्यांना पूरही आलेले आहेत. तर मुंबई, कल्याण डोंबिवली, कापसे, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी मुसळधार अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याचा अंदाज या ठिकाणीही व्यक्त करण्यात आलेला आहे. तर आज रात्रीच्या सुमारास या भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला राज्यात ठिकठिकाणी पाहायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये काहीसा पावसाचा जोर कमी राहणार आहे, तर उर्वरित भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्रीच्या सुमारास पाहायला मिळेल. यापुढील अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.